चला सो वेलकम एवरीवन, वेलकम टू सदैव क्लासेस. यू आर इन स्टैंडर्ड 8 एंड वी हैव स्टार्टेड योर साइंस. साइंस ऑलरेडी तुमचे 3 चैप्टर्स वी हैव कंप्लीटेड एंड नाउ वी आर गोइंग टू स्टार्ट योर नेक्स्ट चैप्टर. ठीक है, पुढचा लेसन आपण चैप्टर चालू करत आहोत. तुमचं चैप्टर पुढचा मॅग्नेटिझम, कोणते बघा, द फिफ्थ करंट इलेक्ट्रिसिटी अँड मॅग्नेटिझम. करंट इलेक्ट्रिसिटी अँड मॅग्नेटिझम तुमचं चॅप्टर आहे बघा. ठीक आहे, दिस इज युअर चॅप्टर करंट इलेक्ट्रिसिटी अँड मॅग्नेटिझम. सो व्हॉट इज अ करंट इलेक्ट्रिसिटी अँड व्हॉट इज मॅग्नेटिझम आपण शिकणार आहोत. स्क्रीनवर फक्त सगळ्यांचं लक्ष पाहिजे, कोणाचा नेटवर्क गेला तर परत जॉईन व्हा, काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण नेटवर्कचा इश्यू सगळ्यांचा असतो. डोंट वरी अबाउट दॅट. ठीक आहे, हितेश आहे का? हितेश, हितेश आर यू देअर? येस, सितेश आहे. बरोबर, सगळेजण आहे जवळजवळ. कोणी मागे पुढे होत असेल, डोंट वरी, परत जॉईन करा. चलो, सो व्हॉट इज करंट इलेक्ट्रिसिटी अँड मॅग्नेटिझम बघा. सी, काय दिलं बघा, अँड ॲटम हॅज सेम नंबर ऑफ पॉझिटिव्हली चार्ज प्रोटॉन्स. दादा, ॲटम हॅज सेम नंबर ऑफ पॉझिटिव्ह चार्ज प्रोटॉन्स अँड निगेटिव्हली चार्ज इलेक्ट्रॉन्स. सो ॲटम डझंट शो एनी चार्ज दो इट्स ॲटम्स कंटेन चार्ज पार्टिकल्स. ठीक आहे, बघा काय होतं. लेट्स सी, सीट ऑन द स्क्रीन. स्क्रीनवर बघा तुम्हाला. सो दिस इज युअर ॲटम, बरोबर. हा ॲटम आहे. ॲटमच्या मध्ये काय असतं, न्यूक्लियस आहे. इट इज अ न्यूक्लियस ऑफ द ॲटम. अँड यू हॅव सीन दॅट इलेक्ट्रॉन्स इलेक्ट्रॉन्स मूव इलेक्ट्रॉन्स रिव्हॉल्व अराउंड द ॲटम. इलेक्ट्रॉन्स काय करतात, ॲटम होती म्हणजे केंद्रका उद्देश फिरत, आपलं न्यूक्लियस होती फिरत असतात. गेटिंग, दे आर रिव्हॉल्विंग अराउंड इट. नाउ व्हॉट हॅपन्स, सी द नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स अँड बघा द नंबर ऑफ पॉझिटिव्हली चार्ज प्रोटॉन्स. प्रोटॉन्स काय बघा तुमचे, सो इफ यू सी द प्रोटॉन, ओके, प्रोटॉन्स आर पॉझिटिव्हली चार्ज अँड इलेक्ट्रॉन्स, इलेक्ट्रॉन्स कसे असतात रे, दे आर निगेटिव्हली चार्ज. इलेक्ट्रॉन्स आर निगेटिव्हली चार्ज, इलेक्ट्रॉन्स आर निगेटिव्हली चार्ज. इलेक्ट्रॉन कसे असतात, निगेटिव्ह चार्ज असतात. सॉरी, सो व्हॉट हॅपन्स, एका ऍटम मध्ये सेम नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स आर देअर, सेम नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स अँड सेम नंबर ऑफ प्रोटॉन्स आर देअर. देअरफॉर इट इज इट डझंट शो सॉरी इट डझंट शो एनी चार्ज. कुठला वेगळा चार्ज दाखवतो का ते नाही दाखवत. वाय? बिकॉज सी, फॉर एक्झाम्पल, लेट्स टेक अन एक्झाम्पल. इफ यू टेक अन एक्झाम्पल ऑफ सोडियम, ओके, एनए मीन्स सोडियम, लक्षात घ्या, एनए मीन्स सोडियम. सोडियम, सो इट हॅज 11 प्रोटॉन्स. काय असतात रे, 11 प्रोटॉन्स असतात. सो प्रोटॉन 11 ॲज वेल ॲज 11 इलेक्ट्रॉन्स, ॲज वेल ॲज इलेक्ट्रॉन्स 11 इलेक्ट्रॉन्स. सो 11 प्लस आणि 11 मायनस. सी, इथे दाखवतो तुम्हाला, 11 प्लस अँड मायनस 11, ओके. चला, याचा आन्सर काय सांगा मला फटाफट. 11 प्लस 11 मायनस, व्हॉट इज द आन्सर, सांगा आन्सर काय आहे याचं. 11 प्लस 11 मायनस, आन्सर काय चॅट करून पाठवा. चला पटकन, फास्ट टेल मी द आन्सर ऑफ प्लस 11 मायनस 11. चॅटमध्ये ऑप्शन आहे बघा, इथे चॅट करा आणि पाठवा आन्सर लवकर. 11 प्लस 11 मायनस, व्हॉट इज द आन्सर, सांगा मला बडबड. मानसी, काही प्रश्न विचारला मी तुम्हाला. 11 प्लस 11 मायनस, 11 अधिक 11 वजा, सांगा. 11 प्लस 11 मायनस, व्हॉट इज द आन्सर, आन्सर सांगा. 11 अधिक 11 वजा, पटकन. 11 प्लस 11 मायनस, व्हॉट इज द आन्सर. हां हर्षद, दक्षत, काय आन्सर आहे, 11 प्लस 11 मायनस. चॅटमध्ये पाठवा ऑप्शन, चॅटमध्ये आन्सर पाठवा मला. चॅट चॅट आहे ना तिथे ऑप्शन, तुमच्या तिथे चॅटचा ऑप्शन आहे बघा, तो चॅटचा ऑप्शन इथे चॅट क्लिक करा आणि सांगा आन्सर पाठवा मला फास्ट. सेंड मी द आन्सर, बोलू नकोस, चॅटमध्ये पाठवा मला आन्सर. लेट मी सी, कोणी कोणी पाठवली उत्तर. येस, प्रथमेश, सिद्धांत, हितेश, शिवम यांचे आन्सर माझ्याकडे आलेत. अजून कोणी कोणी पाठवलंय, यश, मानसी, गुड. चला, सो प्लस 11 आणि मायनस 11, युअर आन्सर इज 0, बरोबर की नाही. सो नंबर ऑफ प्रोटॉन्स अँड नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स सेम असतात, त्यामुळे काय होतं की तो टोटल जो चार्ज असतो ऑफ अन ॲटम, ओके, द टोटल चार्ज ऑफ अन ॲटम इज ऑलवेज 0, लक्षात घ्या, टोटल चार्ज ऑफ अन ॲटम इज ऑलवेज 0. गेटिंग, समजतं तुम्हाला. सो इफ यू सी द आयटम, तुम्हाला आधी सांगितलं, ओके, इथे परत दाखवतो तुम्हाला.
an atom consists of what is atom consist of see suppose this is atom to yachyamadhe kay asto this is a nucleus n mhanje kay nucleus of an atom and around that kay rotate hota there are electrons revolve around the atom okay if you see this is your center ha nucleus again a nucleus so what happens in this nucleus a nucleus madhe kay asta there are protons they are positively charged and also there are neutrons were kutla charge nahi they are without any charge and the electrons the number of electrons baka here electrons na e baka e electrons here they revolve here electrons ase revolve karatat okay they revolve in an orbit just apne solar system it is same way solar system sarke so electrons revolve and they have negative charge so 11 protons and 11 neutrons sorry electrons make the total charge zero lakshat theva they make the total charge zero right they make the total charge zero getting samajhe sagana samajhe ga total charge kasa tumcha zero hun jato okay finally your the charge is zero atom cha now what happens see ata acha importance what the electrons revolve around the nucleus barobar ki nahi electron kay karatat kendra ke bhavti firat astat they revolve around the nucleus so these electrons yacha baki some of the electrons are free electrons kai je electron astat na te kashe astat free astat okay they are free electrons and these free electrons are required to carry electricity lakshat gya he je mukt electron astat na te mukt electron kay karatat vij आपल्याकडे वीज विजेचं वहन करतात ओके दे कॅरी द इलेक्ट्रिसिटी जसं सिंपल गोष्ट बघा तुम्ही बटन दाबा तुमचा पंखा चालू होईल बटन बंद करा पंखा बंद होईल राईट बटन चालू करो फॅन चालू हो जाएगा ट्यूबलाईट फॅन जो भी है उसके बाद बंद करो वो बंद हो जाएगा सो व्हाट हॅपन्स इन दॅट आपण जेव्हा चालू करतो व्हेन यू तुम्ही जेव्हा एखादी गोष्ट चालू करता तो व्हाट हॅपन्स द इलेक्ट्रॉन जे फ्री इलेक्ट्रॉन्स आहेत ना दे मूव्ह ते लगेच पळतात कळतं का दे लगेच पळतात दे मूव्ह फ्रॉम वन प्लेस टू अनदर अँड दॅट इज वाय दे कॅरी करंट शिवम आर यू गेटिंग दे कॅरी करंट तुमचा व्हिडिओ चालू ठेवायचा आहे म्हणजे मला कळेल की तुमचं लक्ष आहे की नाही व्हिडिओ चालू ठेवा आणि तुमचं साऊंड बंद ठेवा गेटिंग समजतंय का मानसी हर्षदक्ष समजलं ऋषी समजतंय का सो द फ्री इलेक्ट्रॉन्स लक्ष द्या फ्री इलेक्ट्रॉन्स आर रिक्वायर्ड टू कॅरी द करंट फ्रॉम वन प्लेस टू अनदर गेटिंग आता हे कसं होतं काय होतं आय टेल यू ओके आय एक्सप्लेन पुढे तुम्हाला शिकायचं घाई नाही आपल्याला हा जो बेस आहे लक्षात घ्या ठीक आहे आप अगर 10th नंतर जर तुम्ही सायन्स वर घेतलं देन दिस बेस इज रिक्वायर्ड हा तुम्हाला कळतो आणि असंही आपल्याला कळलं पाहिजे हाऊ द इलेक्ट्रॉन फ्लो हाऊ दे ओके सिद्धांत तुझ्या बाजूला कोण आहे सिद्धांत प्रज्ञा आहे का प्रज्ञेला पण दाखवायचं बाळानो चलो नेक्स्ट चालूया स्क्रीन चालू करू तुमची सगळं स्क्रीन शेअरिंग चलो पुढे बघ काय now see ithun baga important kay baga therefore we can say that plenty of electrical charge is filled in the atoms around us so what will happen if a glass of rod is rubbed on the silk rod how an object gets charged what the static and moving charges moving charges get transferred from one object to the other he tumhala maiti tumhi gelo shiklela these charges are negatively charged these are the negatively charged atoms kiwa molecules so moving negatively charged particles are the electrons baka what are the electrons they are moving negatively charged particles I have told you already ki jo they move or they revolve around the nucleus theek hai then can this negative charge be made to flow can electricity be made to flow like water flowing from higher to lower level baga ata tumhala mi shabd sangitla na electricity ha shabd ithe ala baga okay the word electricity is here baga ha electricity word so in the way when you move from see you can allow electrons to move from one place to another similar way you can allow the electricity also to move from one place to another tumhi electricity to kay karu shakta move karu shakta getting so you have learned that a force will have to be applied to put a stationary orbit sorry to put a stationary object in motion so we get current electricity when electrons in an electric conductor are made to flow getting last line baga this is line very important when we get current electricity when the electrons in
एन और इलेक्ट्रिकल कंडक्टर आर मेड टू फ्लो. ठीक है, इन इलेक्ट्रिकल कंडक्टर मेड टू फ्लो. आता कंडक्टर, सो व्हाट आर द कंडक्टर्स मेड अप ऑफ? कंडक्टर कशा चे सांगा मला. आपल्या घरामध्ये वायर आहे बघा, वायर आहेत की आपल्या घरामध्ये वायर्स, या वायर कशाचे असतात? त्याच्या आतमध्ये काय असतं? टेल मी, वायरच्या आतमध्ये काय असतं? वायर तर वरून तर प्लास्टिक आहे, रबर किंवा प्लास्टिक असतं. आतमध्ये काय काय असतं आतमध्ये? हा येस, व्हॉट इज देअर इनसाइड द वायर? काय असतं वायरच्या आतमध्ये? हा ऋषी हर्षदक्षत, काय असतं? इवन द हेडफोन यू आर युझिंग, तुम्ही जे हेडफोन वापरले ना, व्हॉट इज देअर इनसाइड इट? सांगा. हा हेडफोन वापरले ना, आता तुम्ही हेडफोन वापरता सगळे, त्याच्या आतमध्ये काय? खोलू नका बघू लगेच, पप्पा ओरडतील. व्हॉट इज देअर? काय त्याच्या आतमध्ये कळलं पाहिजे. येस स्नेहा, आर यू देअर? स्नेहा, ऋषभ, ऋषिकेश, कॅमेरे चालू ठेवा रे तुम्ही. तुम्ही कॅमेरे का बंद केलं कळत नाही, त्याला काय वेगळा चार्ज थोडी लागतो आपल्याला. हा सिद्धांत, मनेश, येस, काय असतं आतमध्ये? तर इज अ मेटलिक वायर इनसाइड इट, आहे की नाही? मेटलिक वायर त्याच्या आतमध्ये, तुम्ही बघा, तुम्ही जर एखादी जुनी वायर असेल ती खोला, त्याच्यामध्ये तुम्हाला कळेल देयर इज अ मेटलिक वायर इनसाइड इट. दॅट मेटलिक वायर कोणते जे असते? सध्या कॉपर, तांब्याची वायर असते, और यू कॅन से अल्युमिनियमची वायर त्याच्यामध्ये आते, राईट? बरोबर की नाही? गेटिंग? समजते? सो जे द थिंग, दिस थिंग इज नॅट, इट इज अन कंडक्टर. बघा याला काय म्हणतो आपण? इलेक्ट्रिकल कंडक्टर. सो इट इज इलेक्ट्रिकल कंडक्टर, त्याला काय म्हणतो आपण? इलेक्ट्रिकल कंडक्टर. The object which carries the electricity, okay? The object which carries the electricity is known as electrical conductor. It is known as electrical conductor. Getting? Samajhe? Samajhe ka? Now, suppose tumhi, ata tumchyakade ata je wires ahet. Tumhi tyachyamadhye tumchi tar kadun taka. Chalel ka? Will it do? Nahi chalnar. Tar kadun challa chalnaras nahi na ti. So tar tyachyamadhye mahatvache, because it is the electrical इलेक्ट्रिकल कंडक्टर कॅरियर म्हणतो आपण. ओके, अर कंडक्टर म्हणतो आपण. गेटिंग? चला पुढे बघा. नाउ व्हॉट इज अ करंट इलेक्ट्रिसिटी? एक सिंपल सांगतो, खूप मोठी गोष्ट असते ही, म्हणजे ऍक्च्युअली जनरली तुम्हाला वाचून दाखवतो अँड देन थोडं एक्सप्लेन करून सांगतो. सी, व्हॉट इज अ करंट इलेक्ट्रिसिटी? अ लार्ज करंट फ्लोज व्हेन लाइटनिंग टेक्स प्लेस फ्रॉम अ क्लाउड टू द ग्राउंड व्हाइल सेन्सेशन is felt by us due to microscopically small current flowing to the brain. You are aware of the current flowing through wires, electric bulbs. Konacha kay message vaalano? Kay bola? Konacha message aala? Chat mode option kay nahi ga? Chalo. So you are aware of the current flowing through wires, electric bulbs and equipments in the houses. Or in the house, the electric cells of radio in a car battery, a current is produced by flow. Yes, Yash, bol, bada kaya jala? Negatively and positive charge particles. Yash, bol, kaya jala Yash? Yes, kaya jala Yash? Metallic wire, sir, I have doubt. Yes, bol Yash, no problem, sir. Yash, bol, please. Unmute kar. आवाज नाही तुझा, आवाज अनम्यूट युअर साऊंड. यश, आय एम नॉट एबल टू हिअर यू. यश, अरे बाळा, आवाज येत नाही तुझा, आवाज येत नाही, आवाज. थांब एक मिनिट थांब, जस्ट अ मिनिट सर, अलाव करा. ओके, मी बंद केलं का तुमचं? ठीक आहे, 2 मिनिट थांबा. हा ओके, चलो. हा ओके सर, ऍक्च्युअली एक डाऊट होता. तुम्ही आता म्हणाल ना जे म्हणजे फॅनच्या आतमध्ये वायर्स वगैरे असतात, स्पेशली म्हणजे असं इम्पॉर्टन्स का असतं की फक्त रेड अँड ब्लॅक वायर्स स्पेशली म्हणजे युज होतात? म्हणजे असं सर, म्हणजे आता तुम्ही सांगितलं ना की फॅन मध्ये असे वायर्स असतात, स्पेशली ते म्हणजे फोन असे इयरफोन्स मध्ये, पण ना रेड अँड ब्लॅक का असतात? स्पेशली कलर रेड अँड ब्लॅक, एस्पेशली ते रेड अँड ब्लॅक असतात ना.
That is different thing. Red and black color असतो ना, that is because of the charge. जो charge असतो ना, neutral charges असतात ना, तू जर बघितलं असेल त्याच्यामध्ये बघ, हे असतं तुझ्या ऑप्शन्स असतात तुला. See the current electricity. What happens in a current electricity that the current, okay, in the electric cells of radio or in a car battery, a current is produced by a flow of negatively and positively charged particles. लक्षात घे, यस तू जर आंसर इथे बघ, negatively and positively charged particles. So have you ever seen, बघा तुम्ही सेल बघितला असेल घरातला सेल, okay, if you have seen the cell, हा समजा तुमच्या घरातला सेल आहे, suppose, okay. If you have seen the cell, हा समजा घरातला सेल आहे बघा, okay, you can see the okay. Now if you see एका सेलच्या एका बाजूला बघा, पॉझिटिव्ह लिहिलं असतं आणि एका बाजूला निगेटिव्ह लिहिलं असतं. हॅव यू सीन इट? तुम्ही पाहिलं असेल बघा. बघितलं का तुम्ही? बघितलं तुम्ही? असं करा, थंब दाखव मला, मला कळेल. तुमचा सेल बघा, सेल तुम्ही पाहिला की नाही? हा सेल असतो बघा, असं त्या सेलच्या एका बाजूला असं पॉझिटिव्ह लिहिलं असतं आणि एका बाजूला असं निगेटिव्ह लिहिलं असतं बघा. ओके, एका बाजूला पॉझिटिव्ह असतं आणि एका बाजूला निगेटिव्ह असतं. I hope you have seen this. So because of what? Because kya hota hai dekha, see this ekashadi avas, why do you require this positive and negative? Ata ka avas tumhala tehi sangto mi, why do you require this? Because that creates a electric potential. Kay create hoto electric potential? Thoda baga dhada thoda sa difficult hai ani terminology pan thoda vegvegla hai, so don't worry, apan aramat jauya, kay gadbad nahi aplyakade. So that creates electric potential. Baga positive negative electric potential tayar hoto. How that is created baga te pan tumhala sangto mi. How that is created? Okay, आवाज बंद करायचा, mute your sound. See what happens when? So it creates electric potential. What is electric potential? बघा, so water or a liquid flows from a higher level to lower level. मी तुम्हाला आता हा वर्ड सांगितलंय, सगळं सेंटेन्स मी आता सांगितलं, दॅट वॉटर वॉटर ऑर अ लिक्विड. बघा की नाही, समजा हा डोंगर आहे, तर डोंगराचं पाणी इथे पडलं, ओके, डोंगराचं पाणी या ठिकाणी पडलं, ते ऑब्विसली इट विल फ्लो, ते खालीच जाणार तुमच्या घरामध्ये. बघा जिथे उतरत होते तिकडेच पाणी जात असतं. सो हायर लेवल टू लोअर लेवल. हीट ऑलवेज, आता हीट सुद्धा तसंच करतो, हीट ऑलवेज फ्लो फ्रॉम अ बॉडी ऍट अ हायर टेम्परेचर टू अ बॉडी ऍट अ लोअर टेम्परेचर. गेटिंग? हे पण तुम्हाला माहिती आहे. सो देन देर इज अ टेंडन्सी ऑफ पॉझिटिव्ह चार्ज. आवाज बंद करायचा रे, कोणाचा आवाज चालू आहे प्लीज. सो देर इज अ टेंडन्सी ऑफ पॉझिटिव्ह चार्ज टू फ्लो फ्रॉम अ पॉइंट ऑफ हायर लेवल टू अ पॉइंट ऑफ लोअर इलेक्ट्रिक लेवल. दिस इज कॉल्ड एज, see, this electric level deciding the direction of flow of electric charge is called as electrostatic potential. Mi tumhala sangitla na, so it creates a electrostatic potential, one positive another negative. So it baga asa move hoto, okay. So this way your electric charge, baga electric charge is dilena baga higher level, it moves from a higher level to lower electric level. Baga higher level to lower electric level, it moves from higher level to lower electric level. So what are the electrons? The electrons ka kya manna hai, what is the function of electrons? See, electrons move in opposite direction. Lakshya diya, electrons move in opposite direction. Why they move in opposite direction? Baga why they move? Because see ithe baga, electrons va charge kon ta asto? Negative. Okay, they have a charge of negative, so obviously negative charge electrons will move towards positive charge. Okay, they will move towards the positive charge. At the same time, what happens at the same time, there is a production of electricity and this electricity moves in this direction. Okay, getting? There is a difference. So when electrons flow from negative to positive charge, negative positive charge, then there is a at the same time there is a formation of electricity and it is moving from positive to negative one. Now secondly, potential difference. What is potential difference? Similar to the height of a waterfall, the temperature difference of a hot and cold body is the difference between the potential of two points. That is the potential difference is interesting to us. Okay, so ek baga, see, this is ek tumcha itha ekhane dongar hai samjha ya thikane and choti si tekdi ya thikane. So the difference, how the difference hai na, this difference, that is the difference. Similarly potential difference is what? Baga this is a metal hai, samajh, ek metal hai, here it is positive and here it is negative. This is created because of the potential difference, and the potential difference is what? It is because of the electric charge. It is because of the electric charge. Getting? It is because of the electric charge. Asa to potential difference hoto. Ata baga, this is
इलेक्ट्रिक करंट अँड वॉट आय एम गोइंग टू शो यू. बघा आता तुम्हाला स्क्रीनवर बघा नीट, थोडंसं लक्ष द्या, थोडंसं वेगळं वाटतं तुम्हाला, डोंट वरी. सी सी दिस इज अ बल्ब हियर. ओके, हा बल्ब इथे. नाउ व्हॉट वी हॅव डन, आता हा बल्ब नुसता काय केलं त्यांनी, फक्त बघा इथून नुसता जोडला याला. ओके, देर इज नथिंग, कुठलं डिफरन्स नाही, पोटेन्शियल नाही, काही नाही. बट व्हॉट इन नेक्स्ट, आता काय दिलं इथे बघा, दिस इज अ बॅटरी, लक्षात घ्या, दिस इज अ बॅटरी. याला काय म्हणू आपण, बॅटरी. काय म्हणायचं याला, बॅटरी, बी ए टी टी ई आर वाय, बी ए टी टी ई आर वाय. अ बॅटरी इज अ सोर्स ऑफ इलेक्ट्रिक चार्ज. नाव तुम्ही मागे सांगितलं दिस बॅटरी, बरोबर. तुम्ही जर मागेशी बघितलं, तुम्हाला सेल दाखवला होता, सेल, सपोज इट कॅन बी अ सेल. बघा असा सेल असतो, इट कॅन बी अ सेल. सो हा निगेटिव्ह असेल अँड दिस कुड बी अ पॉझिटिव्ह. बघा निगेटिव्ह पॉझिटिव्ह. सो वॉट हॅपन्स, इलेक्ट्रॉन हा, ही जे डिरेक्शन दिली ना, दिस डिरेक्शन इज ऑफ इलेक्ट्रिक करंट. लक्ष द्या, दिस डिरेक्शन कोणाची, इलेक्ट्रिक करंटची. सो इलेक्ट्रॉन्स मूव्ह इन दिस डिरेक्शन. इलेक्ट्रॉन्स कसे जातात, दे मूव्ह इन दिस डिरेक्शन, दे मूव्ह फ्रॉम निगेटिव्ह टू पॉझिटिव्ह. बघा इलेक्ट्रॉन्स असे जातात, रेड कलर मध्ये तुम्हाला इलेक्ट्रॉन दाखवते, दे मूव्ह इन दिस डिरेक्शन, असे असे जातात इलेक्ट्रॉन्स. स्क्रीनवर लक्ष द्या, थोडंसं डिफिकल्ट वाटेल, डोंट वरी. से दे मूव्ह इन दिस डिरेक्शन, बट ऍट द सेम टाइम इलेक्ट्रिक चार्ज मूव्ह इन दिस डिरेक्शन. बघा या डिरेक्शन मध्ये जातो, तुम्हाला ऑलरेडी बाण दाखवलं बघा, ठीक आहे. हा इलेक्ट्रिक चार्ज इथपर्यंत, दॅट इज इलेक्ट्रिसिटी. बघा इलेक्ट्रिसिटी, आता मध्ये काय आला, बल्ब आला. सो दिस बल्ब गेट्स लिटेड, दिस बल्ब गेट्स लिटेड. हा बल्ब काय झाला, प्रकाशित झाला, ठीक आहे. दिस बल्ब गेट्स लिटेड किंवा त्याला प्रकाशित झाला म्हणून आपण बघा, इथून काय आला, तर प्रकाश तयार झाला. ओके, इट गेट तो लिटेड झाला. अँड देन व्हॉट हॅपन्स, तुम्ही हे बंद करा, हे सर्व बंद होऊन जाईल. गेटिंग, बिकॉज तुम्हाला सांगितलं मागेशी, बिकॉज द इम्पॉर्टंट थिंग इज व्हॉट,